नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी मंगेशजी काटे, श्री साई कोचिंग क्लासेस शिर्डी या माध्यमातून आपल्या संपर्कामध्ये आहे. आज आपण रोटेशनल डायनामिक्स 12वी सायन्स फिजिक्स हा जो युनिट आहे त्याच्यामधला पहिला जो युनिट आहे त्या युनिटचं नाव आहे रोटेशनल डायनामिक्स. तर हे आपण शिकून घेणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर याच्यामध्ये रोटेशनल डायनामिक्स जो पार्ट आहे त्याच्यामध्ये जो पहिला जो पार्ट आहे तो आहे सर्क्युलर मोशन. आता नेमकं सर्क्युलर मोशन म्हणजे काय आहे? तर तुम्ही ना एक जस्ट असा एक इमॅजिन करा किंवा एक विचार करा की एखादा सर्क्युलर ग्राउंड आहे, मैदान आहे, सर्क्युलर आहे, ट्रॅक आहे आणि त्या ट्रॅकवर जर का आपण चालत असलो किंवा सायकल चालवत असलो किंवा टू व्हीलर, फोर व्हीलर चालवत असलो, तर आपण एक सर्कल असं पूर्ण करतो. आपण एक सर्कल पूर्ण करतो. तर आपली जी मोशन आहे त्या मोशनला आपण म्हणतो सर्क्युलर मोशन. अजून दुसरं उदाहरण घ्या. समजा एक फॅन आहे. फॅन आपण स्विच ऑन केला. स्विच ऑन केल्यानंतर तो गोल फिरेल. तर फॅनचा जो एक ब्लेड आहे, पाता जो आहे, त्या पात्यावर समजा आपण फॅनचा जो पाता आहे, त्या पात्यावर जर आपण एखादा पॉइंट काढला किंवा मग त्याला आपण असं एखादा ऑब्जेक्ट अडकवला, तर ना तो ऑब्जेक्ट असा गोल फिरतो. गोल म्हणजे असा सर्कल पूर्ण करतो. तर तो जो पार्टिकल आहे त्याची जी मोशन आहे, जो सर्कल पूर्ण करतो, तर ही जी मोशन आहे त्या मोशनला आपण म्हणतो सर्क्युलर मोशन. तर पहिल्यांदा त्या ठिकाणी क्वेश्चन आहे, डिफाईन सर्क्युलर मोशन अँड गिव्ह इट्स एक्झाम्पल्स. सर्क्युलर मोशन आपल्याला डिफाईन करायचे आणि त्याचे एक्झाम्पल लिहायचे. तर त्या ठिकाणी बघा, एक लक्षात ठेवायचं, एखादा ऑब्जेक्ट जो सर्कल पूर्ण करतो या पद्धतीनं, तर त्याची जी मोशन आहे त्या मोशनला आपण सर्क्युलर मोशन असं नाव लिहितो. आता डेफिनेशन बघा, सर्क्युलर मोशन. काय सर्क्युलर मोशनची डेफिनेशन? मोशन ऑफ अ पार्टिकल अलॉंग द सर्कमफरन्स ऑफ सर्कल. मोशन ऑफ अ पार्टिकल, एखाद्या पार्टिकलची मोशन कशाला? अलॉंग द सर्कमफरन्स ऑफ सर्कल, सर्कलचा जो सर्कमफरन्स आहे त्याच्यावर. मोशन ऑफ अ पार्टिकल अलॉंग द सर्कमफरन्स ऑफ सर्कल, इट इज कॉल्ड सर्क्युलर मोशन. म्हणजे एखादा जो पार्टिकल आहे तो त्या सर्कमफरन्सवर असा गोल फिरत आहे, गोल फिरत आहे, तर त्याची जी मोशन आहे त्या मोशनला आपण सर्क्युलर मोशन म्हणणार. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पृथ्वी जी आहे ती सूर्यासभोवताली फिरत आहे. तर पृथ्वीची जी काही मोशन आहे, मोशन ऑफ द अर्थ अराउंड द सन, तर ही एक सर्क्युलर मोशन आहे. तसंच जर का आपण विचार केला की अर्थच्या सभोवताली मून जो आहे तो फिरत आहे, तर द मोशन ऑफ द मून अराउंड द अर्थ, इट इज ऑल्सो सर्क्युलर मोशन. यानंतर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ॲटम जो राहतो त्या ॲटमच्या सेंटरला न्यूक्लियस राहतो आणि त्या न्यूक्लियसच्या सभोवताली इलेक्ट्रॉन जो आहे तो सर्क्युलर ऑर्बिटमध्ये गोल फिरत राहतो. तर त्या इलेक्ट्रॉनची जी मोशन आहे न्यूक्लियसच्या सभोवताली ॲटममध्ये, तर ती जी मोशन आहे त्याला आपण सर्क्युलर मोशन म्हणणार. म्हणजे सर्क्युलर मोशनमध्ये काय होतं, सोपं लक्षात ठेवायचं झालं तर, एखादा जो पार्टिकल आहे तो सर्कल पूर्ण करतो, सर्कल पूर्ण करतो, तर ती जी मोशन आहे त्या मोशनला आपण नाव लिहिणार आहे सर्क्युलर मोशन. त्यानंतर पुढे आहे कॅरेक्टरिस्टिक्स, कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द सर्क्युलर मोशन. सर्क्युलर मोशनचे कोणते कॅरेक्टरिस्टिक्स आहेत? तर आता बघा, इथं पुढे एक नाव दिलेलं आहे युसीएम. युसीएम चा अर्थ आहे युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. युनिफॉर्म म्हणजे एकसारखं, कुठं कमी आहे, कुठं जास्त आहे, कुठं फास्ट, कुठं स्लो, असं काही नाही. तर ती जी मोशन राहते त्याला आपण युनिफॉर्म सर्क्युलर मोशन म्हणतो. तर याच्याशी रिलेटेड डिटेल जो पार्ट आहे तो पुढे आहे. म्हणजे या ठिकाणी हा जो पार्ट आहे तर याच्यामध्ये डिटेल सगळं आहे युनिफॉर्म सर्क्युलर मोशन मध्ये. आता फक्त युनिफॉर्म सर्क्युलर मोशन म्हणजे एकसारखं एकसारखं मोशन, हे एवढं फक्त लक्षात ठेवा. आता ठिकाणी काय, जर एखादी युनिफॉर्म सर्क्युलर मोशन असेल तर त्याला सर्कल पूर्ण करायला लागणारा जो वेळ आहे तो सारखाच राहतो. मग समजा एक सर्कल पूर्ण केला, समजा त्याला 1 सेकंद लागत असेल, तर दुसऱ्या सर्कलला पण त्याला 1च सेकंद लागेल. समजा आता घड्याळ आहे, घड्याळाचा आपण सेकंद काटा विचार करू, तर त्यामध्ये कसं होतं की त्या सेकंद काट्याला एक सर्कल पूर्ण करायला 60 सेकंदाचा कालावधी लागतो. असा एक सर्कल पूर्ण करायला 60 सेकंद, 60 सेकंद. तर त्याची जी मोशन आहे ती युनिफॉर्म सर्क्युलर मोशन आहे, म्हणजे एकसारखं ते सर्कल पूर्ण करेल. आता उदाहरण बघा,
इन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन डायरेक्शन ऑफ द व्हेलॉसिटी चेंजेस देअरफॉर इट इज ऍक्सेलरेटेड मोशन. त्याच्यामुळे ती जी मोशन आहे ती ऍक्सेलरेटेड मोशन आहे. ती ह्या एक कॅरेक्टरिस्टिक झाला. ऍक्सेलरेटेड मोशन म्हणजे त्याला ऍक्सेलरेशन आहे. तर त्याची जी व्हेलॉसिटीची जी डायरेक्शन आहे ती कंटिन्युअसली चेंज होते. व्हेलॉसिटीचा मॅग्निट्यूड जरी सारखा असला तरी पण डायरेक्शन कंटिन्युअसली चेंज होते. त्याचा हा एक पहिला कॅरेक्टरिस्टिक्स. त्यानंतर सर्क्युलर मोशन रिपीट्स इटसेल्फ ऑन द सेम पाथ, देअरफॉर इट इज अ पिरियॉडिक मोशन. आता युनिफॉर्म सर्क्युलर मोशन जर का आपण बघितलं तर त्याच्यामध्ये कसं होतं की एक सर्कल पूर्ण केलं, परत एक सर्कल पूर्ण केलं तर त्याला सारखाच वेळ लागतो. इट विल टेक द सेम टाइम आणि त्याचं पाथ पण एकच राहतो. तर या ठिकाणी ती जी मोशन आहे त्या मोशनला आपण पिरियॉडिक मोशन म्हणतो. म्हणजे ठराविक वेळेमध्ये तो एक एक सर्कल पूर्ण होईल. तर त्याच्यामुळे ही जी मोशन आहे त्याला आपल्याला पिरियॉडिक मोशन पण म्हणता येईल. आता सर्क्युलर मोशनशी रिलेटेड ना काही डेफिनेशन आहेत, ते महत्वाचे आहेत, जरा समजून घ्या. तर पहिल्यांदा आता इथं एक जो पार्ट आहे तो आहे रेडियस वेक्टर. रेडियस वेक्टर रेडियस वेक्टर टर्म आपण समजून घेऊ. या ठिकाणी ना एक सर्कल आहे, म्हणजे सर्कल आहे म्हणजे सर्क्युलर मोशन आहे. हा जो पार्टिकल आहे या पद्धतीनं असा गोल फिरत आहे. ही डायग्राम आहे, या पद्धतीने बघू आपण. आता इथं हा जो सर्कल आहे त्या सर्कलचा जो आहे सेंटर हा ओ आहे. ओ इज द सेंटर ऑफ सर्कल. त्यानंतर या सर्कलची जी रेडियस आहे ती आहे आर. यानंतर या ठिकाणी इथं आपण व्हेक्टर म्हणजे तुम्हाला माहिती आहे, व्हेक्टर म्हणजे असं आहे की ज्याला मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन दोन्ही राहतात. आता इथं ओ पासनं ते ए पर्यंत, ओ पासनं ते ए पर्यंत, तर ही याची डायरेक्शन आहे, दूर जाणारी, सेंटर पासनं दूर जाणारी, म्हणजे हा वेक्टर आहे, डायरेक्शन आहे त्याला. आणि ओ पासून ए पर्यंत हा एवढा जो अंतर आहे तो ठरलेला आहे, तो अंतर आहे आर. तर याला आपण नाव लिहितो, म्हणजे ही जी आहे हा एवढा जो अंतर आहे ती आहे रेडियस. तर हा मॅग्निट्यूड जो आहे ना हा कॉन्स्टंट आहे, याच्यामध्ये काही बदल होत नाही. मॅग्निट्यूड जो आहे हा कॉन्स्टंट आहे, याच्यामध्ये काही बदल होत नाही. म्हणजे ओ पासनं ए पर्यंत त्याला मॅग्निट्यूड पण आहे आणि डायरेक्शन पण आहे. डायरेक्शन दूर जाणारी, सेंटर पासून दूर जाणारी, म्हणजे अवे फ्रॉम द सेंटर ऑफ सर्कल. तर हा जो आहे याला आपण रेडियस वेक्टर म्हणणार. रेडियस वेक्टर जसं आता ओ ए हा एक रेडियस वेक्टर आहे, तसंच ओ बी हा दुसरा रेडियस वेक्टर आहे. म्हणजे या ठिकाणी आपण रेडियस वेक्टर दोन आहेत असं समजू. तर या ठिकाणी दोन वर्ड आले. रेडियस वेक्टर मध्ये एक आली रेडियस आणि एक आलं वेक्टर. तर रेडियस म्हणजे रेडियस इतका अंतर हा जो आहे तो, आणि वेक्टर म्हणजे त्याची डायरेक्शन आहे रेडियस वेक्टर. तर आता आपण डेफिनेशन बघू रेडियस वेक्टर. रेडियस वेक्टरची डेफिनेशन बघा. वेक्टर वेक्टर ड्रॉन फ्रॉम द सेंटर ऑफ सर्कल. आता आपण एक वेक्टर ड्रॉ केला, कुठून ड्रॉ केलाय? सेंटर ऑफ अ सर्कल पासून, म्हणजे या ओ पासून. वेक्टर ड्रॉन फ्रॉम द सेंटर ऑफ अ सर्कल. वेक्टर ड्रॉन फ्रॉम द सेंटर ऑफ अ सर्कल टू द कुठपर्यंत? टू द पोझिशन ऑफ अ पार्टिकल परफॉर्मिंग सर्क्युलर मोशन. म्हणजे जो पार्टिकल सर्क्युलर मोशन परफॉर्म करणार आहे त्या सर्कलच्या सेंटर पासनं तर त्या पार्टिकल पर्यंत जो काय आपण वेक्टर काढतो त्याला आपण रेडियस वेक्टर म्हणणार आहे. परत समजून सांगता येईल डेफिनेशन. द वेक्टर ड्रॉन फ्रॉम द सेंटर ऑफ अ सर्कल टू द पोझिशन ऑफ अ पार्टिकल परफॉर्मिंग सर्क्युलर मोशन. तर याला म्हणता येईल तुम्हाला रेडियस वेक्टर. आता हा जो रेडियस वेक्टर आहे त्याच्यानं काही कॅरेक्टरिस्टिक्स आहेत. कोणते कॅरेक्टरिस्टिक्स आहेत बघा. रेडियस वेक्टर हॅज अ कॉन्स्टंट मॅग्निट्यूड इक्वल टू द रेडियस ऑफ अ सर्कल. म्हणजे रेडियस वेक्टर जो आहे त्याचं मॅग्निट्यूड जे आहे ते कॉन्स्टंट असेल. रेडियस वेक्टर आता ओ पासून ए पर्यंत आर आहे, ओ पासून बी पर्यंत आर आहे. समजा इकडे पुढे काय असतं, ओ पासून सी वगैरे असतं इथं, तर त्याचा मॅग्निट्यूड जो आहे सगळ्यांचा मॅग्निट्यूड सारखाच आहे. म्हणजे इथं तुम्ही कितीही रेडियस काढा पण त्या सगळ्यांची जी रेडियस आहे, सगळ्यांचा जो अंतर आहे तो सारखाच असेल. मग या ठिकाणी काय लिहिलेलं आहे? द रेडियस वेक्टर हॅज कॉन्स्टंट मॅग्निट्यूड, आणि त्याची जी व्हॅल्यू आहे दॅट व्हॅल्यू विल बी इक्वल टू द रेडियस ऑफ सर्कल. सर्कलचा रेडियस इतकं असेल. त्यानंतर आता हा जो रेडियस वेक्टर आहे कोणताही घ्या तुम्ही, ओ ए घ्या, ओ बी घ्या, किंवा पुढे जाऊन ओ सी असेल, तर ना त्याची जी डायरेक्शन आहे ती म्हणजे सर्कलच्या सेंटर पासनं ते सर्कम्फरन्स कडे राहणार आहे. टुवर्ड आता सर्कम्फरन्स वर पार्टिकल आहे, टुवर्ड्स द पोझिशन ऑफ अ पार्टिकल. मग काय इथं
इट इज ऑलवेज डायरेक्टेड अवे फ्रॉम द सेंटर ऑफ सर्कल, सर्कल पासून दूर जाणारा. इट इज ऑलवेज डायरेक्टेड अवे फ्रॉम द सर्कल, दूर जाणारा, अवे फ्रॉम द सर्कल, अँड टुवर्ड्स द पोझिशन ऑफ अ पार्टिकल, पार्टिकलच्या पोझिशन कडे राहील ते. म्हणजे रेडियस वेक्टर आहे, त्याचं मॅग्नेट्यूड कॉन्स्टंट आहे आणि त्याची डायरेक्शन जी आहे ती सर्कलच्या सेंटर पासून ते पोझिशन ऑफ अ पार्टिकल म्हणजे दूर जाणारी. त्या पद्धतीने रेडियस वेक्टर आपण बघितलं. यानंतर पुढची जी टर्म आहे ती आहे अँग्युलर डिस्प्लेसमेंट. अँग्युलर डिस्प्लेसमेंट या ठिकाणी बघा, या ठिकाणी ना आपण दोन रेडियस वेक्टर काढलेले आहेत. एक रेडियस वेक्टर आहे ओ ए आणि दुसरा रेडियस वेक्टर आहे ओ बी. तर या दोन रेडियस वेक्टर मिळून एक अँगल तयार झालेला आहे, थिटा अँगल तयार झालेला आहे. तर याला आपण म्हणणार आहे अँग्युलर डिस्प्लेसमेंट. आता हा जो अँगल आहे याला कोणतं नाव लिहिते तुम्हाला, अँग्युलर डिस्प्लेसमेंट. तर या ठिकाणी अँगल डिस्क्राईब झाला दोन रेडियस वेक्टर म्हणून, ओ ए आणि ओ बी याच्या मिळून एक अँगल डिस्क्राईब झाला आणि सेंटर ऑफ सर्कलला तो जो अँगल आहे त्याला नाव लिहिते तुम्हाला अँग्युलर डिस्प्लेसमेंट. बघू आपण डेफिनेशन कशा पद्धतीने या ठिकाणी बघा. Angular displacement is defined as the angle described by radius vector. अँगल तयार झाला, अँगल डिस्क्राईब बाय रेडियस वेक्टर म्हणजे रेडियस वेक्टरने अँगल तयार केला या पद्धतीने. इथं आता हा जो आहे इथं हे जे रेडियस वेक्टर आहेत ओ ए आणि ओ बी या दोन रेडियस वेक्टरने एक अँगल तयार केला, अँगल डिस्क्राईब बाय रेडियस वेक्टर. तर काय बघा, अँगल डिस्क्राईब बाय रेडियस वेक्टर इन अ गिव्हन टाइम, दिलेल्या वेळामध्ये, इन अ गिव्हन टाइम ऍट द सेंटर ऑफ सर्कल, कोणत्या ठिकाणी, सेंटर ऑफ सर्कलला. तर हे जे आहे त्याला म्हणता येईल तुम्हाला रेडियस वेक्टर, अँग्युलर डिस्प्लेसमेंट. लक्षात आलं. बघा आता परत, अँग्युलर डिस्प्लेसमेंट इज डिफाइंड ऍज द अँगल डिस्क्राईब बाय, अँगल तयार केला, अँगल डिस्क्राईब बाय, कुणी अँगल तयार केला, रेडियस वेक्टरनी आणि दिलेल्या वेळामध्ये इन अ गिव्हन टाइम ऍट द सेंटर ऑफ सर्कल, सर्कलच्या सेंटरला. तर त्याला आपण नाव लिहिता येईल अँग्युलर डिस्प्लेसमेंट. अँग्युलर डिस्प्लेसमेंट इज इक्वल टू, बघा आता अँग्युलर डिस्प्लेसमेंट इज इक्वल टू थिटा आहे आर्क लेंथ डिवायडेड बाय रेडियस. आता या ठिकाणी बघा आर्क लेंथ जी आहे ती आहे ए पासून बी पर्यंत, हा अंतर आहे एस एवढा आर्क लेंथ, डिवायडेड बाय रेडियस, रेडियस म्हणजे आर, आर या ठिकाणी. मग आर्क लेंथ डिवायडेड बाय काय राहणार आहे, हे अँग्युलर डिस्प्लेसमेंट. अँग्युलर डिस्प्लेसमेंट इज डिफाइंड ऍज द, दिलेला अँगल डिस्क्राईब बाय रेडियस वेक्टर इन अ गिव्हन टाइम ऍट द सेंटर ऑफ सर्कल. आणि याचा फॉर्म्युला जर का बघायचं झाला तर सोपा आहे. अँग्युलर डिस्प्लेसमेंट इज इक्वल टू थिटा इज इक्वल टू आर्क लेंथ डिवायडेड बाय काय आहे, रेडियस. आता या ठिकाणी बघा थिटा इज इक्वल टू काय आहे, एस डिवायडेड बाय आर, आर्क लेंथ डिवायडेड बाय रेडियस. थिटा इज इक्वल टू एस डिवायडेड बाय आर. आता हा आर इथे डिवाइड आहे, इकडे आणलं जर का आपण तो मल्टिप्लाय होईल, म्हणजे आपल्याला रिलेशन मिळेल एस इज इक्वल टू आर थिटा, एस इज इक्वल टू आपल्याला मिळेल आर थिटा या पद्धतीनं. आता अँग्युलर डिस्प्लेसमेंट झालं. आता हे जे अँग्युलर डिस्प्लेसमेंट आहे तो अँगलच आहे. मग आता अँगलचा जो युनिट राहतो, युनिट या ठिकाणी उल्लेख नाही केलेला पण याचा युनिट राहतो रॅडियन. रॅडियन हे युनिट राहतं अँगलचं. आणि डायमेन्शन्स तुम्हाला माहिती आहेत, L0, M0, T0 याचे डायमेन्शन्स आहेत. त्यानंतर पुढची जी टर्म आहे दॅट टर्म विल बी अँग्युलर व्हेलॉसिटी. अँग्युलर व्हेलॉसिटी, तर व्हेलॉसिटी रेग्युलरली माहिती आहे तुम्हाला, आपण डिस्प्लेसमेंट डिवायडेड बाय टाइम केलं, डिस्प्लेसमेंट डिवायडेड बाय टाइम, तर त्याला आपण व्हेलॉसिटी म्हणतो. तर आपल्याला अँग्युलर व्हेलॉसिटी पाहिजे, तर अँग्युलर डिस्प्लेसमेंट डिवायडेड बाय टाइम, अँग्युलर डिस्प्लेसमेंट डिवायडेड बाय टाइम. मग या ठिकाणी काय बघा, the rate of change of angular displacement of a particle with respect to time. Rate of change of angular displacement, the angular displacement divided by time. Rate of change of angular displacement of a particle with respect to time, time प्रमाणे with respect to time, it is called angular velocity. सांगाल डेफिनेशन तुम्हाला, rate of change of angular displacement of a particle with respect to time, it is called angular velocity. मग अँग्युलर व्हेलॉसिटीचं जे नोटेशन आहे ना ते आहे ओमेगा. तर आपल्याला लिहिता येईल ओमेगा इज इक्वल टू डी थिटा डिवायडेड बाय डी टी. हे दोन्ही वेक्टरच आहेत, अँग्युलर डिस्प्लेसमेंट पण वेक्टर आहे, अँग्युलर व्हेलॉसिटी पण वेक्टर आहे. आता हे जे आहे ना ते या पद्धतीने वेक्टर फॉर्मॅटमध्ये, जर का आपण
फायनाइट अँग्युलर व्हेलॉसिटी कन्सिडर केली किंवा फायनाइट अँग्युलर व्हेलॉसिटी घेतली ओमेगा, तर ओमेगा इज इक्वल टू थिटा डिवायडेड बाय टी. फॉर्म्युले बरोबर लक्षात ठेवायचे, आपल्याला परत लागणार आहे. तर ओमेगा इज इक्वल टू अँग्युलर व्हेलॉसिटी इज इक्वल टू अँग्युलर डिस्प्लेसमेंट डिवायडेड बाय टाइम. आता याचा जो एसआय युनिट आहे तो आहे रॅडियन पर सेकंद. मग थिटाचा युनिट आहे रॅडियन आणि टाइमचा युनिट आहे सेकंद. मग आपल्याला युनिट कोणता मिळाला? रॅडियन पर सेकंद. या पद्धतीने. त्यानंतर आता पुढची टर्म आहे अँग्युलर ऍक्सेलरेशन. तुम्हाला माहिती आहे ऍक्सेलरेशन, तर आपण अँग्युलर व्हेलॉसिटी डिवायडेड बाय टाइम केलं तर आपल्याला अँग्युलर ऍक्सेलरेशन मिळेल. अँग्युलर व्हेलॉसिटी डिवायडेड बाय टाइम तर अँग्युलर ऍक्सेलरेशन. बघा, the rate of change of angular velocity of a particle with respect to time, याला तुम्हाला म्हणता येईल अँग्युलर ऍक्सेलरेशन. बघा, अँग्युलर व्हेलॉसिटी डिवायडेड बाय टाइम. मग काय तर बघा, द रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर व्हेलॉसिटी, रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर व्हेलॉसिटी ऑफ अ पार्टिकल विथ रिस्पेक्ट टू टाइम म्हणजे अँग्युलर व्हेलॉसिटी डिवायडेड बाय टाइम, याला म्हणता येईल तुम्हाला अँग्युलर ऍक्सेलरेशन. त्या ठिकाणी आपण असं एक सिच्युएशन कन्सिडर करू की इथं पार्टिकल ए पासून बी पर्यंत जाणार आहे. तर सुरुवातीचा जो टायमिंग आहे ना तो आपण T1 कन्सिडर करू, T1. आणि नंतरचा जो टायमिंग आहे ना यावेळेस जो पोहोचला तो टायमिंग आहे T2. म्हणजे याचा अर्थ काय होतो की ज्यावेळेस पार्टिकल ए या ठिकाणी आहे त्यावेळेस त्याचा टायमिंग T1 आणि बी या ठिकाणी पोहोचला तर त्याचा टायमिंग या ठिकाणी असेल T2. मग त्या ठिकाणी बघा, आपण पार्टिकलच्या दोन पोझिशन घेतल्या या ठिकाणी. एक आहे टाइम T1 आणि दुसरा टाइम आहे T2. मग काय लिहिता येईल? ओमेगा 1. ओमेगा 1 म्हणजे अँग्युलर व्हेलॉसिटी ऑफ अ पार्टिकल परफॉर्मिंग सर्क्युलर मोशन. म्हणजे एक पार्टिकल सर्क्युलर मोशन परफॉर्म करत आहे, त्याची जी व्हेलॉसिटी आहे ती आहे ओमेगा 1. त्यानंतर दुसरा जो पार्टिकल आहे म्हणजे त्याची दुसरी पोझिशन अँग्युलर व्हेलॉसिटी ऑफ पार्टिकल ऍट T2. मग आता आपल्याला ऍव्हरेज अँग्युलर ऍक्सेलरेशन, ऍव्हरेज जर का आपण विचार केला, average angular acceleration is equal to change in angular velocity divided by time. अँग्युलर व्हेलॉसिटी मध्ये बदल झाला ओमेगा 1 पासून ते ओमेगा 2 पर्यंत. मग चेंज इन अँग्युलर व्हेलॉसिटी म्हणजे ओमेगा 2 मायनस ओमेगा 1 डिवायडेड बाय आपल्याला काय लिहिता येईल T2 मायनस T1 या पद्धतीने. अँग्युलर ऍक्सेलरेशनचे जे नोटेशन आहे ते आहे अल्फा. तर अल्फाचा आपल्याला फॉर्म्युला मिळेल ओमेगा 2 मायनस ओमेगा 1 डिवायडेड बाय T2 मायनस T1. तर या पद्धतीने. आता याचा जर का आपल्याला युनिट पाहिजे असेल तर तो राहणार आहे रॅडियन पर सेकंद. परत सेकंद आला, मग रॅडियन पर सेकंद स्क्वेअर या पद्धतीने त्याचं युनिट येईल रॅडियन पर सेकंद स्क्वेअर. आता हे जे झालं ना हे ऍव्हरेज झालं काही ठराविक वेळेपुरतं. आता आपल्याला त्या ठराविक इन्स्टंटला पाहिजे असेल तर त्याला आपण इन्स्टंटेनियस म्हणतो. मग इन्स्टंटेनियस अँग्युलर ऍक्सेलरेशन इज डिफाइंड ॲज द लिमिट आहे त्याला, लिमिटिंग रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर व्हेलॉसिटी. लिमिटिंग रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर व्हेलॉसिटी त्याला म्हणता येईल तुम्हाला इन्स्टंटेनियस अँग्युलर ऍक्सेलरेशन या पद्धतीनं. तर याचा जो एसआय युनिट आहे आता मी सांगितलं तुम्हाला. आता जो फॉर्म्युला लिहायचा झाला इन्स्टंटेनियस असेल तर अल्फा इज इक्वल टू डी ओमेगा बाय डी टी. आणि त्याच्यानंतर याचा जो एसआय युनिट आहे दॅट एसआय युनिट विल बी रॅडियन पर सेकंड स्क्वेअर या पद्धतीने याचं एसआय युनिट आहे. ठीक आहे. तर आज आपण आता आपण एवढा पाठ बघत आहे, नंतर पुढच्या पिरियडला आपण पुढचा पाठ बघू. तर आज एवढा पाठ आता एवढा पाठ पूर्ण झाला. थँक्यू.